हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं प्रज्ञास योग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? आय होप की तुम्ही सगळी मजेतच असणार. आज आहे मंगळवार, तर आम्ही चाललो आहे श्रावण महोत्सवासाठी मंगळागौर बघायला. तर आता पुढे काय काय होईल ते मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर मी रेडी झाले. अजून बऱ्याचशा बायका आहेत आमच्या इकडे, तर सगळ्या एकत्र जाणार आहोत. आणि हा जो कार्यक्रम आहे तो साखरपेला आहे. तर चला अजून बघूया थोडंफार काय रेडी होण्याचं बाकी आहे का. तर अशा प्रकारे मी रेडी झालेली आहे, बघू शकता. तर ह्यांचं सगळं जेवणा खावण्याचं केलंय आणि निघाली आता. कारण आम्हाला यायला किती वाजतील काय आम्हाला माहिती नाही अजून. कार्यक्रम जसे होतील तसे निघू आम्ही पुन्हा रिटर्न यायला. तर तोपर्यंत ह्यांचा जेवणाचा वेळ होऊन जाईल, म्हणून म्हटलं जेवण वगैरे सगळं रेडी करून निघूया. आता वाजलेत 10:30. 11चा कार्यक्रम आहे. बाकी सगळ्यांचं शूट करून दाखवलं. अजून कार्यक्रमाला सुरुवात झाली नाहीये, तर होईल. इथे आमची रेश्मा ताई आहे मेन. इकडे चहा प्या आणि इथे चहासाठी आहे. तर चहा घेत आहेत आमच्या महिला मंडळ. श्रावण मासानिमित्त समस्त महिला वर्गांसाठी श्रावण महोत्सव मंगळागौर या कार्यक्रमामध्ये आपण इथे खूप उत्साहात आनंदात जमलेले आहोत. वेळात वेळ काढून आणि आपण ह्या कार्यक्रमाची सुरुवात आपल्या ह्या सन्मानित आजी नाव कसं आपलं? लक्ष्मी रामचंद्र कदम यांच्या हस्ते आपण या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. आजी करा. अंड्यावरचे सात तर साखराची परात रामचंद्र बसले दारा मी सावकाची परात. लाट्याबाई लाट्या चंदनी लाट्या लाट्याबाई लाट्या चंदनी लाट्या मामाने दिलं मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या लाट्याबाई लाट्या चंदनी लाट्या घरी अंडा जाते पाण्याला अंडा जाते पाण्याला घरी अंडा जाते पाण्याला
सर्व कार्येषु सर्वदा. बदलला काळ, नाही राहिला जुना, दुर्गेचे हे रूप घेऊन महिला अवतरल्या पुन्हा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जागराला केले कानावले, पुढे गणपती देव पेनावले. गणपतीला केले लाडू, पुढे गौरी मुलाची धाडू. गौरीनं काढली चित्र, पुढे वडिलांची आई पित्र. पित्रांना ठेवली वाडी, पुढे दसऱ्याला लावल्या माळी. आल्या भाताला आल्या लोंबी, दोन दिवाळ्या करतील झोंबी. याग दिवाळीचा दिवा, पुढे संक्रांत खाते हवा. संक्रांतीला केलं तिळगुळ, पुढे शिमग्यात धरली हूळ. शिमग्याला केलं मटाण, पुढे पाडवा बसला हटाण. पाडव्याला उभारली गुढी, पुढे आकिती मारते उडी. आकितीला भरली लाकडं, साऱ्या सणांचं झालं वाकडं. स्वरूप शेठचं नाव घेते, अखंड सौभाग्य लाभू दे, असं मंगळागौरीला म्हणते साकडं. धन्यवाद. ग्रामसंघातर्फे टिपरी नृत्य ठेवलं आहे आणि आम्हा महिलांना हे व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत, आभारी आहोत, आभारी आहोत.
आत्ताच आली आहे जाऊन घरी आणि खूप दमायला झालंय. आता 7 वाजायला आलेत. सकाळी किती 11 वाजता आम्ही गेलेलो आणि आता 7 वाजलेत. एवढा तास आम्ही बाहेर होतो, पण मजा आली मंगळगौरीचा कार्यक्रम बघायला. तर चला चेंज वगैरे करते आणि आता पुढच्या कामाला लागते. माऊसुद्धा आल्या आल्या राग काढते माझ्यावरती, कारण की असं आहे मी एवढे पूर्ण दिवस कधी कुठे बाहेर नाही गेलेली आहे, त्यामुळे ती माझ्यावरती राग काढते. आणि आम्हाला ते बॉटल मी घेतली विकत पाण्याची. मी सकाळी पण विकत घेतली, आता पण विकतच घेतली. तिकडे होतं पाणी, पण काय ना 1000च्या वरती बायका होत्या, त्यामुळे कशी बायकांची सगळी झुंबड लागलेली होती. तर जेवण वगैरे पण झालं तिकडे. एकच पुलाव होता, तर व्हिडिओ मला काय काढायला मिळाला नाही. नंतर मी फक्त मंगळागौरीचे कार्यक्रम जे होते खेळ वगैरे त्याचाच काढलाय, कारण जेवताना वगैरे शक्य नाही झालं काढणं वगैरे. तर आणि आम्हाला गिफ्ट म्हणजे असं सर्व बायकांना भेटवस्तू मिळाले. आणि श्रावण महोत्सव 2024 माननीय किरणजी सामंत यांच्याकडून आम्हाला सर्व महिलांना, जसं आपलं आता लाडकी बहीण योजनेमध्ये पैसे जमा होतात, तसं मंगळागौरीच्या कार्यक्रमामध्ये भेटवस्तू म्हणून साडी मिळाल्या ना सगळ्या बायकांचं लक्ष, तुझी साडी दाखव कोणती, माझा कलर दाखव कोणता, याच्यातच होता. म्हणजे दिलेल्याचं समाधान नाही त्यांना, तुझं मस्त आहे माझं मस्त आहे, अरे मग तिकडे मस्त वाटतायत. म्हणजे सेम होतं सगळ्यांना, फक्त कलर वेगळे, थोडं डिझाईन वेगळे असं होतं, पण छान होते. दाखवते मी तुम्हाला. तर बघा रेनबो 22 कॅरेट विथ ब्लाउज अशी सगळी आहे. चांगली आहे पण है ना. म्हणजे असं आपले सणासुदीला वगैरे नेसायला बरे आहेत, म्हणजे मोठे मोठे फंक्शन असं आहे. म्हणजे अच्छा अशी आहे. ठीक आहे, सगळीच कलर आहेत. तर चला व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते आणि चहा घेते. चहा घेतल्याशिवाय बरं नाही वाटणार, कारण घरी आल्यावरती कधी चहा घेते असं होतं. आणि ह्यांनी दूरही केली आहे, त्यामुळे डोळेमध्ये झोंबत आहेत. तर चला मग व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा मंगळागौरीचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.